मॉर्निंग फ्रेंड्स. सकाळची सुरुवात झालेली आहे चहा ठेवून. खाली आलेली आहे मी माझं आवरून आणि आता शर्वरीलाही घेऊन आली आहे. तर चहा ठेवते आणि मग शर्वरीच्या लंच बॉक्सची आणि फ्रूट बॉक्सची तयारी करते. आज तिला फ्रूट्समध्ये मी देणार आहे स्ट्रॉबेरीज. तर त्या स्ट्रॉबेरीज मी वॉश केलेल्या आहेत आणि तिच्या त्या टिफिनमध्ये भरत आहे. तिला आज ब्रेकफास्टमध्ये मी देत आहे. सगळ्यांसाठी ब्रेकफास्टमध्ये करत आहे आलू पराठे. तर शर्वरीला पण देणार, त्याचबरोबर तूप पोळी करून तिला देणार आहे. तर त्याची पण ही गडबड चालू आहे. इथे आलू पराठा, तूप पोळी आणि त्याचबरोबर गरमागरम चहा पण तयार झालेला आहे. बाय दीदी. बाय बाय. बाय डॅडी. बाय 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 बाय. मी सांगते तिला तुझा बाय. आता हे लोक गेले, शर्वरी गेले स्कूलला, त्याचे बाबा ऑफिसला आणि आता मी माझा चहा पिते. सकाळचा पहिला चहा पिते ना पिते तोपर्यंत श्रीमई उठेल. नंतर ना तिचा आवरायचा आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात करायची. तोपर्यंत मी माझा चहा एन्जॉय करते. काल मी हे आतील जे पांढरे पडदे ते धुवून घेतले होते, तर ते आता लावून टाकते. आणि बाहेर बघा खूप पाऊस पडतोय आणि अंधारून आले, अजून थंड झाले संपूर्ण वातावरण. झाली निन्नू? काय झालं? गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. कोण करणार आहे आता ब्रश? गुदी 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 गुदी. हो ग बेबी, तुझा ब्रश करते मम्मी. येस, अशीच करते तू ब्रश. तू ब्रश करते. डॅडी कुठे गेले माहितीये? डॅडी ऑफिसला गेले, दीदी स्कूल मध्ये गेली. तू आताशी कुठली आहेस? श्री स्वामी समर्थ. समर्थ श्री स्वामी समर्थ. आता हळूहळू मी दिवाळीच्या कामाला पण सुरुवात करायला लागली आहे. तर आज मी अनारसे करण्यासाठी तांदूळ भिजत टाकणार आहे. म्हणजे की 2 दिवस किंवा 3 दिवस तांदूळ भिजले की नंतर ना त्याचं पीठ करून ठेवलं, गुळात मिक्स करून ठेवलं पीठ, तिथे छान फुगतं किंवा छान मुरतं. तर आता हे मी बासमती राईस आणलेला आहे. तर मी आधी फक्त थोडंच पीठ करून बघणार आहे, कारण माहीत नाही प्रत्येक तांदूळ कसा असतो. इंडियामध्ये आपण कसं की विचारून घेऊ शकतो तांदूळ जुना आहे नवा. इथं माहीत नसतं, पॅकेटमध्ये भेटतात तांदूळ. त्यामुळे मी आधी थोडंच पीठ करून बघणार. ते अनारसे छान झाले तर मग मी अजून दुसरं हेच तांदूळ पुन्हा भिजत घालून दुसरं पीठ तयार करणार आणि मग त्याचे अनारसे करणार जास्तीचे. आणि आज इकडे वातावरण कसं झालं, एकदम पाऊस पडतोय, संपूर्ण थंड वातावरण झालंय. आमचे हे समोरचे सगळे झाडं जळून गेलेत, त्याच्यावरती कीड पडली. तर इकडले झाडं चांगली आहेत. दुपार झाली आणि मी झाडून पुसून काढतेय. काही दिवसांपूर्वी मी इथे डोरला, शर्वरीच्या रूमच्या डोरला कलर दिला होता आणि तो कलर असा थोडासा इकडे तिकडे टिपके पडले होते. मी इथे कॅरी बॅग वगैरे टाकली होती, तरी पण कलर थोडाफार गळलेला आहे. तर तो आज मी क्लीन करणार आहे आणि कसा क्लीन करणार आहे ते तुम्हाला दाखवते. आधी मी फ्लोअरला इथे विनेगर लावून घेतलंय आणि नंतर ना आता मी बेकिंग सोडा घेणार असं ब्रशला आणि ते असं घासून घेणार. हे बघा फ्रेंड्स, सगळं ते निघालेलं आहे कलर. आधी मी फ्लोअरवरती विनेगर लावून घेतलं होतं आणि त्याच्यानंतर ना त्याच्यावरती बेकिंग सोडा स्प्रेड केला. थोडा वेळ ठेवून नंतर ना ब्रशने त्याला घासलं की ते सगळं पटपट सगळा कलर निघून गेलेला आहे आणि क्लीन झालंय सगळं. 2:15 वाजलेत. शर्वरी आलेली आहे स्कूलमधून आणि श्रीमई पण झोपेतून उठली आहे. आता दोघी मिळून बिस्किट खातेत. No sharing is caring. नो तूच बोलली ना, नो शेअरिंग इज केअरिंग. तिने घेतलं काढून. मग Please.
शर्वरी स्कूलमधून आली आहे आणि मी आता ठेवला आहे चहा. त्यांना दोघींना बिस्किट दिलेत खायला आणि हे चहा पिऊन झाल्यानंतर ना मग मी जाते थोडंसं ग्रॉसरी आणायची ते घेऊन येते आणि त्याच्यानंतर ना मग संध्याकाळी खूप काहीतरी स्पेशल बनवायचं आहे ते तुमच्या बरोबर शेअर करते. काय बनवायचं आहे ते थोड्या वेळाने तुम्हाला सांगते. आता मी आलो आहोत ग्रॉसरी घेण्यासाठी. मी आणि श्रीमयी. आत्ता जाऊन पाऊस थांबलेला आहे तर पटकन ग्रॉसरी घेऊन घरी पळायचे, त्यामुळं भर सामान घेते मी. आता मी इंडियन स्टोअरमध्ये घेतली भाजी आणि चालली आहे येथील लोकल सुपर मार्केटमध्ये. ग्रॉसरी घेऊन आले आणि आता स्वयंपाकाला लागले. आजचा मेनू आहे मेदूवडा सांबार. तर इथे मेदूवडे तयार करायला मी सुरुवात केलेली आहे. तर हे बघा आपले मेदूवडे तेलात तळण्यासाठी गेलेले आहेत. खूप छान बॅटर झाले, मस्त फुगले ते टुम. आणि इकडे मी सांबार बनवलेला आहे. आणि इथे चाललेला आहे वॉक आफ्टर डिनर. रात्रीची जेवण आटोपलीत आणि मुली पण गेलेल्या आहेत आता वरती झोपायला. आता वाजलेले आहेत 9, इंडियात 12:30 झालेले आहेत. वेळ झाली आहे आता तुमच्या सर्वांचा निरोप घेण्याची. दिवसभर खूप धावपळ आणि बाहेर पावसाचं वातावरण होतं, त्यामुळं आज म्हटलं की काहीतरी वेगळं कुरकुरीत असं बनवावं म्हणून. काल शर्वरीने सांगितलं होतं की आई मला मेदूवडे खायचे, म्हणून आज संध्याकाळी मग मी मेदूवडा सांबारचा आपला बेत केला होता. दिवसभर खूप सारी धावपळ असते. शर्वरीला स्कूलमधून आणा, श्रीमेच्या मागे धावपळ, घरातली क्लिनिंग, यात डेली असं ब्लॉग बनवायला होत नाही, पण कधीतरी मी घरातला ब्लॉग करत असते. तर तुम्हाला कसं वाटलं आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला प्लीज खूप चांगला प्रतिसाद द्या, कारण की दोघी मुलींना सांभाळून घर बघता ब्लॉग करणं खूप कठीण जातं आणि त्याच्यातही समोरच्यांचा बिलकुल प्रतिसाद नसेल किंवा प्रोत्साहन भेटत नसेल तर बऱ्याच वेळेला खूपच दुःख होतं. कारण जर्मनी ट्रिपचे जे ब्लॉग आले होते त्याला बिलकुल पण प्रतिसाद नाही भेटला आणि एका क्षणाला असं वाटलं की अरे नको आता व्हिडिओज करायला, कारण कोणी ॲप्रिशिएट नाही करत आहे आणि यूट्यूब पण माझे व्हिडिओज जास्त स्प्रेड करत नाही आहे, कारण त्याला ना सबस्क्रायबर्स वाढत आहेत ना वॉच टाईम येतो आहे. सो कधी वाटतं द्यावं सोडून, परत वाटतं की आपले आई बाबा बघत आहेत घरी, आपले रिलेटिव्स बघतात आणि खुश आहेत, तर ठीक आहे त्यांच्यासाठी करूयात. तर घेते तुमचा निरोप. आता पुन्हा भेटूया छान नवीन व्हिडिओ. तोपर्यंत सगळे मजेत राहा. टाटा बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.